टीचर अभियानाअंतर्गत शिक्षक कार्य गौरव सप्ताह निमित्ताने बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी श्रीराम संदीप पळंबे इयत्ता 7वी शाळा टाटा विद्यालय भिरा तालुका मानगाव जिल्हा रायगड गुरुजनांचे व तसेच माझ्या क्लास टीचर हरपाल मॅडम यांचे आभार व्यक्त करतो। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शिक्षक कभी सामान्य नहीं होते, निर्मिती और प्रलय इनके गोद में पलते हैं। खरोखर शिक्षक कधी सामान्य असू शकत नाही। समाजाचा आणि राष्ट्राचा हा शिल्पकार सतत समाजाचं भवितव्य ऊर्जावान बनवण्यासाठी गुंतलेला असतो आणि यात गुंतलेल्या हातांनी या राष्ट्र निर्माण करत्याने कोरोनाच्या वैश्विक संकटात आपला यशस्वी सहभाग नोंदवत या महामारीला नियंत्रणात ठेवण्यासाठी जनतेला व शासनाला मोठी मदत केली आहे। ती आपण पाहिली व अनुभवली सुद्धा आहे। राष्ट्राला कोरोना महामारीच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी शिक्षकाने अक्षरशः बहुरूप्याप्रमाणे अनेक भूमिका पार पाडल्या व कोरोना ड्युटी कर्तव्य निष्ठेने पार पाडली। एप्रिल 2020 पासून या साथीचा प्रादुर्भाव वाढू लागला, आरोग्य यंत्रणेवर ताण पडू लागला, मानवबळाची कमतरता भासू लागली आणि त्याच वेळी या राष्ट्रीय कामासाठी कोरोना विरुद्ध लढण्यासाठी शिक्षक सज्ज झाले, ते पण विना प्रशिक्षणाशिवाय, अपुऱ्या संरक्षणात, आरोग्यविषयक सामग्रीशिवाय, पण आता थेट जीवाशी खेळता शिक्षक आपल्या कर्तव्यावर हजर होत होते। पण ते शिक्षक म्हणून नाही, आपण पाहिलेच असेल, कधी नाकाबंदीसाठी पोलिसांच्या भूमिकेत तर कधी स्क्रीनिंग करताना आरोग्य कर्मचाऱ्याच्या भूमिकेत। एवढंच काय तर शाळेच्या विलगीकरण कक्षाच्या व्यवस्थापनाच्या तर वेळी शिक्षक प्रत्यक्ष कोरोना रुग्णात वावरत होते व तसेच माझे कुटुंबीय माझी जबाबदारी या कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना तर शिक्षक मोटिवेशनल स्पीकर सुद्धा झाले। क्वारंटाईन लोकांना योग मेडिटेशन देताना शिक्षक योगगुरूच्या भूमिकेत दिसले। एवढंच काय तर क्वारंटाईन लोकांना किराणा पोहोचवताना शिक्षक डिलिव्हरी बॉय सुद्धा झाले आणि या सर्व कामांसोबत आम्हा मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गृहभेटी, ऑनलाईन वर्ग, झूम मीटिंग, गुगल मीट, व्हॉट्सअप यांच्या साहाय्याने आमचा अभ्यासक्रमही पूर्ण केला। ऐन उन्हाळ्यात घामाने भिजत, पावसाळ्यात पाण्याने थिजत, तोंडाला मास्क लावून 8-8 तास पाणी न पिता शिक्षकाने कर्मण्यवाधिकार असते मा फले शोकदाचन या उक्तीप्रमाणे कसल्याही फळाची अपेक्षा न करता बहुरूप्याप्रमाणे सर्व भूमिका पार पाडल्या। आपण टीव्हीवर कोरोनाच्या बातम्या पाहत होतो, कोरोना फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांच्या कामाविषयीच्या बातम्या पाहत होतो, पण एके दिवशी या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागणीची बातमी आली की 50 लाख कवच शिवाय आम्ही कोरोना कर्तव्य बजावणार नाहीत। शासनाने ती मान्य सुद्धा केली, परंतु यात मात्र शिक्षक नव्हते, तरी सुद्धा शिक्षक फ्रंटलाईन कर्मचारी म्हणून कोरोना कर्तव्य पार पाडत होते। अशा समाजसेवी, राष्ट्राभिमानी, अष्टपैलू व्यक्तिमत्व असे राष्ट्र कधीही विसरणार नाही व पुन्हा एकदा शिक्षकांच्या या राष्ट्रोपयोगी कार्याची नोंद भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी अग्रस्थानी होईल। अशा या महान विभूतींच्या कार्यास माझे सलाम। शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, टीचर इज अ टीचर नॉट कम्पेअर एनी अदर, झालेही बहु होतील ती बहु, पर्या समहा। जय हिंद, जय भारत, धन्यवाद, थँक्यू।